Hello everyone, you are welcome on YouTube channel Learn for Knowledge. Dear students of 7th standard, today we are going to learn Little Girls Wiser Than Old People Lessons English Workshop Questions and Answers. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल या लेसन खाली जे काही क्वेश्चन्स आलेले आहेत त्याचे आन्सर्स, त्याची उत्तरे बघणार आहोत. ॲक्टिव्हिटी नंबर 1, रीड अलाउड विथ प्रॉपर इंटोनेशन. योग्य स्वराघाताने खालील सेंटेन्सेस जे आहेत तर ते आपल्याला रीड करायचे आहेत, म्हणजेच वाचायचे आहेत. सेंटेन्सेस आहेत: डोंट गो, आय एम अफ्रेड, नेवर माइंड, लुक आउट, शेम ऑन यू. Activity number 2, spot the names of body parts from the story and add 3 other names on your own. गोष्टीतील शरीराच्या अवयवांची नावे शोधून काढा, त्यात तुम्ही स्वतः आणखी 3 नावांची भर घालायची आहे. आता या स्टोरीमध्ये कोणते बॉडी पार्ट्स आलेले आहेत? हेड, अँकल्स, फूट, नोज, आईज, नेक, फीट. आता मोर बॉडी पार्ट्स आपण आपल्या मनाने भर घालायचे आहेत: वेस्ट, शोल्डर्स, रिस्ट आणि इयर्स. ॲक्टिव्हिटी नंबर 3, लिस्ट द कॅरेक्टर्स इन द स्टोरी अँड राईट दिअर ॲप्रॉक्सिमेट एजेस. गोष्टीतील पात्रांची यादी करायची आहे आणि त्यांची अंदाजी वय आपल्याला लिहायची आहेत. आता कॅरेक्टर्स आणि ॲप्रॉक्सिमेट एजेस जे आहेत तर ते लिहायचे आहे. कॅरेक्टर आहे मलाशा आणि ॲप्रॉक्सिमेट एज आहे 5 to 6 इयर्स. अकुल्का 7 to 8 इयर्स. अकुल्काज मदर 30 to 35 इयर्स. मलाशाज मदर 40 इयर्स. अकुल्काज ग्रँडमदर 60 इयर्स. आपणास जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या शाळेचे विद्यार्थी आहात ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. ॲक्टिव्हिटी नंबर 4, राईट द स्टेजेस इन विच द फाईट बिगॅन अँड गॉट वर्स. देन राईट डाऊन हाऊ अँड व्हेन द पीपल स्टॉप्ड फायटिंग. भांडण सुरू झाले व अधिक बिघडत गेले या घटनेचे टप्पे लिहायचे आहेत आणि नंतर लोक भांडण करायचे कसे व केव्हा थांबले ते लिहायचं आहे. आता सुरुवातीला हाऊ द फाईट बिगॅन अँड गॉट वर्स. भांडण सुरू झाले व अधिक बिघडत गेलं याचे टप्पे आपल्याला लिहायचे आहेत. नंबर 1, अकुल्काज मदर हिट मलाशा. नंबर 2, मलाशाज मदर रॅन आउट ऑफ हर हाऊस अँड स्कॉल्डेड अकुल्काज मदर. नंबर 3, द 2 women began to quarrel. नंबर 4, the men also joined them and started quarreling. नंबर 5, one word led to another and the quarrel became worse. आता नेक्स्ट पुढे आपल्याला लिहायचं आहे हाऊ द फाईट केम टू ॲन एंड. भांडण कसे संपले. नंबर 1, अकुल्का whipped off her dress and went back to the puddle and began to scratch the ground with a pebble to let the water off into the street. Number 2, Malasha came up and began to help her to widen the reel. Number 3, both the girls forgot their quarrel and were enjoying their play. Number 4, Akulka's grandmother saw this and brought this to the notice of the quarreling crowd. And number 5, looking at the girls who had forgotten their quarrel long ago, the crowd felt ashamed and scattered away and the quarrel ended. Activity number 5, choose one of the reasons you have listed in the activity on textbook page number 10. Write down and enact a quarrel based on that reason and show how it was resolved. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 10 वर दिलेल्या उपक्रमात तुम्ही यादी केलेल्या कारणांपैकी एक कारण निवडायचं आहे. त्या कारणावर आधारित एक भांडण आपल्याला लिहायचं आहे आणि ते कसे मिटवले गेले हे देखील लिहायचं आहे आणि ते आपल्याला वर्गात सादर करायचं आहे. इन द क्लास मोनू स्टील्स रोहित रुलर. वर्गामध्ये मोनू रोहितची पट्टी चोरतो. देन रोहित सेड, व्हॉट आर यू हायडिंग बिहाइंड मोनू. Monu said, what? This is my ruler. Shows the ruler. Rohit said, this is mine. I have lost the same ruler. Monu said, no, it can't be. My friend gave this to me. Have a look. Rohit
slaps Monu. You cheat. Look, my name is carved with a pin at the back end of the ruler. Monu said, No, no, this is mine. Why did you slap me? Monu begins fighting with Rohit. Other students try to stop the fight. Hearing the noise, a teacher enters the class. Teacher said, Stop this at once. What has happened? Rohit tells the teacher about the theft. Teacher said, Monu, it is serious. It is open that you stole Rohit's ruler. Return the ruler to Rohit and don't do such a thing again. Say sorry to Rohit. Monu said, Sorry sir. Sorry Rohit. The quarrel ends there. Activity number 6. Change the words in the colored boxes to make other meaningful sentences. दुसरी अर्थपूर्ण वाक्य तयार करण्याकरिता रंगीत चौकटीतील शब्द जे आहेत तर ते बदलायचे आहे. पहिलं सेंटेन्स आहे आय शॅल टेक ऑफ माय शूज अँड यू डू द सेम. सेंटेन्स तयार झालेला आहे आय शॅल टेक ऑफ माय शर्ट अँड यू डू द सेम. नेक्स्ट सेंटेन्स तयार झाला आहे आय शॅल टेक ऑफ माय इयर रिंग्स अँड यू डू द सेम. आता सेकंड सेंटेन्स आहे दिस इज अ टाइम फॉर रिजॉयसिंग. आता रिजॉयसिंगच्या ऐवजी वेगळा शब्द वापरून वाक्य तयार झालेलं आहे. दिस इज अ टाइम फॉर वर्किंग आणि सेकंड सेंटेन्स आहे दिस इज अ टाइम फॉर रिलॅक्सिंग. ॲक्टिव्हिटी नंबर 7. रीड, रिमेंबर अँड राईट. वाचा, लक्षात ठेवा आणि लिहा. त्यामध्ये ए ड्रेस, ड्रेस्ड. स्टार्ट, स्टार्टेड. वॉन्ट, वॉन्टेड. वॉक, वॉक्ड. जम्प, जम्प्ड. पास, पास्ड. ग्रास्प, ग्रास्प्ड. पिक, picked. Gather, gathered. Laugh, laughed. Look, looked. Scattered, scattered. आता बी मध्ये रन, ran, say, said. Get, got. Begin, began. Reply, replied. Bring, brought. अशा प्रकारे या शब्दांचे पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळी रूप दिलेले आहेत. आता बाकीच्या शब्दांचे आपल्याला करायचे आहेत. सिंग, sang. Try, tried. Fight, fought. Meet, met. Come, came. Give, gave. टेक, टूक. सी, सॉ. ईट, एट. अशा प्रकारे या शब्दांची भूतकाळी रूप आपल्याला करायची आहेत. यूज एनी 2 ऑफ दीज पेयर्स इन अ पेअर ऑफ सेंटेन्सेस. वरीलपैकी कोणत्याही 2 जोड्यांची प्रत्येकी 2 वाक्य आपल्याला लिहायचे आहे. एक्झाम्पल दिलेलं आहे रन, रॅन. माय डॉग रन्स व्हेरी फास्ट. या ठिकाणी रनचा वापर केलेला आहे. आता रॅनचा वापर बघा. यस्टरडे इट रॅन आफ्टर अ कॅट. त्याच प्रकारे आपल्याला आता उदाहरणं बघायचे आहेत. मीट, मेट. ही मीट्स मी एव्हरी डे. ही मेट मी इन अ मीटिंग यस्टरडे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ईट, एट. सी ईट्स अँड ॲपल आफ्टर लंच. सी एट ग्रीडीली ॲट द फीस्ट. थँक्स फॉर विजिटिंग टू आवर चॅनल. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आवर चॅनल.